माझ्या घरी आलो रसल्याने बुळीबाक मोठ्याची भारी छाची लो हाल सांगते आजी काय की केले मग ती जमाला नेता पडून हाता जेमिती ती सोयची ना हठात ती स्वप्न देखली स्वप्न देखल्यावर मनी दादा घेऊन जायची अहो जमाला नेता पडून हाड सांगते स्वप्न विचारी नाही मुझसे स्वप्न विचारी तुम मला तो पकडे जमाला सखी बरसा सखी झरणा अलड़ी मेघा सखी बिजुली तुम्ही माझ्याकडे 70 वर्षाचा कथा बनला करा बरसाला बाघा स्वप्न विषय सुनत सांगते मन